हा इथे कशाला आला इन्स्पेक्टर? तुमच्या पत्नी नाहीशा झाल्यात ना, त्याची तक्रार नोंदवायला आले ते. फार हुशार आहेस तू ऋषभ. आम्ही तुला पोलिसांना घेऊन अटक करण्याऐवजी तू स्वतःच्या पायाने इथे चालत आलास. राधिकाची काळजी मला इथे घेऊन आली. काय संबंध आहे तुझा आणि राधिकाचा? ती नाहीशी झाल्याची तक्रार करणारा तू कोण? त्या पोलिसांचे हात तुझ्या कॉलर पर्यंत पोहोचण्याआधीच सावधगिरी म्हणून तू तक्रार करायला आलायस इथे. आम्हाला संशय आहे, संशय नव्हे खात्री आहे की राधिकाला गायब करण्यामागे तुझाच हात आहे. शट अप दुष्यंत. राधिका नाही होण्याशी माझं काही संबंध नाही. संबंध नाही? ए बऱ्या बोलाने सांग कुठे आहे राधिका. एक मिनिट दुष्यंत राजे, कोणी मध्ये बोलणार नाही. दुष्यंत राजे सोडा त्याला. आज याला आम्ही जिवंत सोडणार नाही. सांग नाही तर इथेच तुकडे तुकडे करू आम्ही तुझे. हे का कुठे गेले सगळे? कोणीच दिसत नाहीये. राधिकाचं काही कळलं का? नाही, अजून तरी काही कळलं नाही. दुष्यंत राजे आणि राजवीर गेलेत पोलीस स्टेशनला. पण तुम्ही अशा न सांगता अचानक कुठे गेला होता? आम्ही देवळात गेलो होतो देवीचे. क्या आता देवीला कशाला भेटीला धरलं? देवीला कशाला भेटीस धरू आम्ही, उलट आम्ही नवस बोलायला गेलो होतो. राधिका आणि राधिकाच्या पोटातलं बाळ सुखरूप असू दे आणि लवकरात लवकर घरी परतू दे म्हणून नवस बोललाय आम्ही देवीला. राधिकासाठी तुम्ही स्वतः देवीजवळ नवस बोललात? हो, कारण राधिका कशीही असली तरी तिच्या पोटात निंबाळकरांचा वारस वाढतोय ना, त्याच्यासाठी नवस बोललो आम्ही. आम्ही आत्ता बोललो तर कदाचित रागेल तुम्हाला, पण आता सगळंच खरं खोटं समोर आलं ना. झाली शहानिशा, त्या घरात सतत आम्हाला चुकीचं ठरवलं जात होतं. पण बघा आता, जिच्या नावाचा इतके दिवस उदो उदो चालला होता तीच कशी निंबाळकरांच्या नावाला कलंक लावून तोंडकाळ करून निघून गेली. बघा कोणत्या वाईट मुहूर्तावर दुष्यंत राजेंनी या लग्नाला होकार दिला आम्हाला कळतच नाही आहे. खरंच ज्या दिवशी राधिका या घराचं माप ओलांडून घरात आली ना, त्या दिवसापासून तिने या घरातल्या सुखाला ठोकर मारली आहे. एक दिवसही सुखाचा गेलेला नाहीये राधिका आणि दुष्यंत राजेंच्या लग्नानंतर. सतत क्लेश क्लेश आणि क्लेश. या राधिकामुळे आणखीन काय काय भोगावं लागणार आहे त्या परमेश्वरालाच ठाऊक. देवा. अकोटो बोलतो इन्स्पेक्टर साहेब. माझ्यावर वाटेल ते आरोप लावतात. मिसेस राधिका निंबाळकर गायब होण्याशी माझं काहीही संबंध नाही. तुझा संबंध नाही तर मग कुणाचा आहे? कुणाचा संबंध आहे? तुम्ही दोघांनी मिळून केलेलं एक कारस्थान आहे, आम्ही पुरते ओळखून आहोत. अजूनही वेळ गेलेली नाही यार ऋषभ. सांग आम्हाला कुठे आहे राधिका, सांग. मी खरं तेच सांगतोय, राधिका कुठे आहे मला खरंच माहिती नाही. आणि प्लीज इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही या माणसाच्या बोलण्याकडे काही लक्ष देऊ नका. ताबडतोब राधिकाचा शोध लावा, तिचा जीव धोक्यात असू शकतो. जीव धोक्यात असू शकतो म्हणजे काय केलंस तू राधिकाचं? मी नाही, तिच्या या परिस्थितीसाठी तू जबाबदार आहेस. मी तुम्हाला सांगतो इन्स्पेक्टर साहेब, या माणसाने एक बायको म्हणून तिला कधीच प्रेम दिलं नाही. तिला मेंटली टॉर्चर केलं, तिला मारहाण केली. काय बरळतोय का हा माणूस? आम्ही कशाला आमच्या बायकोला टॉर्चर करू? कारण तुझ्या मानगुटीवर संशयाचा भूत होता. खूप प्रेम करतोस ना स्वतःच्या बायकोवर, मग तिला घराच्या गेस्ट रूम मध्ये का थांबून ठेवलं होतस? आणखीन एक खोटं बोलतोय हा. खोटं बोलून तू स्वतःचे गुन्हे लपवू शकणार नाहीस ऋषभ सरपोतदार. दुष्यंत राजे, गुन्हेगार तर तू आहेस, राधिकाचा गुन्हेगार. तिला असल्या नाजूक अवस्थेत अर्ध्या रात्री सुंदर नगरून मुंबईला घेऊन आला होतास. आमच्यात अनैतिक संबंध असल्याचे आरोप करून
तिला टॉर्चर केलंस, मॅन हँडल केलंस तू. या माणसाच्या अशा वागण्यालाच कंटाळून राधिका घर सोडून निघून गेली. आणि मी सांगतो इन्स्पेक्टर साहेब, जर आपण वेळीच हालचाल केली नाही तर राधिका स्वतःचा जीव द्यायलाही मागे पुढे बघणार. ए, खोटं बोलायचं नाही, उलट तूच आमच्या विरोधात राधिकाचे कान भरत होतास. आम्हाला चांगलं ठाऊक आहे इन्स्पेक्टर, याचं काही ऐकू नका, याला ताब्यात घ्या, सोडू नका याला, चापकाचे फटके मारून याच्याकडून वदवून घ्या की राधिका कुठे आहे. राधिकाला जर काही झालं ना ऋषभ, तर तुला आम्ही जिवंत सोडणार नाही. या धमक्या मला देऊ नकोस दुष्यंत राजे. दुष्यंत राजांना बदनाम करण्याचा विचारही मनात आणू नकोस. निंबाळकरांच्या अब्रुशी खेळणाऱ्या माणसाला जिवंत सोडत नसतो आम्ही. एक मिनिट, काय चाललंय? पोलीस स्टेशन आहे, कुस्तीचा आखाडा नाहीये. एका पोलीस इन्स्पेक्टर समोर एकमेकांना मारायच्या धमक्या देताय तुम्ही? या गुन्ह्याखाली तुम्हा सगळ्यांना मी अटक करू शकतो. दुष्यंत राजे, तुम्ही तुमची कंप्लेंट द्या, तक्रार आम्ही नंतर नोंदवू इन्स्पेक्टर, पण आधी या माणसाला ताब्यात घ्या, त्याच्याकडून माहिती काढून घ्या की राधिका कुठे आहे. आम्हाला काय करायचं ते आमचं आम्ही करू, तुम्ही तक्रार दाखल करा. संजना देवीला आम्ही नवस बोललोय, राधिकाची अवलक्षणी पावलं या घरात परत कधीही पडू देऊ नकोस म्हणून. देवीने आमचं ऐकलं तर राधिका या घरात परत कधीच येणार नाही. ताई अगं, पण त्याने काय होणार आहे? काय होणार म्हणजे काय? राधिका जर या घरात आली नाही तर तुझा मार्ग आपोआप मोकळा नाही का होणार? काही दुष्यंत राजेंच्या मनात माझ्याविषयी तिळभरही जागा नाही. तसं काही नाही आहे संजू, ताई तसंच आहे. आणि तुलाही हे चांगलंच माहिती आहे, दुष्यंत राजेंनी तसं मला स्पष्ट सांगितलंय, त्यांच्या वागण्यातून दिसलंय मला ते. आणि त्यानंतरही मी या घरात शिरकाव करू शकेन अशी अपेक्षाच करणं चुकीचं आहे. संजू, किती वेळा समजावून सांगू आम्ही तुला? तुझी ताई जिवंत असेपर्यंत तुला कुठल्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही आहे. आणि माघार तर अजिबात घ्यायची नाही. ताई, मला ना माझ्या समोर डेड एंड दिसतोय, तरी तू मला सांगतेस की पुढे चालत राहा. हो, तरी सुद्धा मी तुला सांगतेय चालत राहायचं, कारण स्वतःचा सुखाचा मार्ग आपण स्वतः तयार करायचा असतो. वाटेत येणारे सगळे अडथळे जमीन दोस्त करून, कळलं? संजू, थांब ना थोडीशी, थोडे दिवस वाट बघ. आणि हो, त्या देवीला जरा प्रार्थना कर, राधिका या घरात परत येऊ नये म्हणून. जोपर्यंत राधिका सापडत नाही, मी सुंदरनगर सोडणार नाही, इथेच राहणार. तुम्हा निंबाळकरांवर लक्ष ठेवायला. तू जायचं म्हटलंस तरी आम्ही तुला जाऊ देणार नाही. राधिका सापडेपर्यंत आमची सुद्धा तुझ्यावर बारीक नजर असेल, लक्षात ठेव ऋषभ. इन्स्पेक्टर प्लीज, आय रिक्वेस्ट यू, तुम्ही राधिकाचा लवकरात लवकर तपास करा, तुमची अख्खी फौज या कामी लावा, पण आमच्या पत्नीचा तपास तातडीने लागायला हवा आहे आम्हाला. डोंट वरी, आम्ही लवकरात लवकर त्यांचा शोध लावू, काय आवश्यकता वाटली तुम्हाला पुन्हा संपर्क करू आम्ही. प्लीज इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही निंबाळकरांच्या प्रेशरमध्ये येऊन एन्क्वायरी त्यांच्या पद्धतीने करू नका, कारण मला खात्री आहे या लोकांनी तिचं काहीतरी बरं वाईट करण्याचा प्रयत्न केला असेल. प्लीज लवकरात लवकर तिचा शोध लावा. तुझ्यासारख्या माणसाशी लग्न करून राधिकाने खूप मोठी चूक केली. एकदा राधिका सापडू दे, तिला परत तुझ्या आयुष्यात येऊ देणार नाही. आमच्या पत्नीने काय करावं आणि काय नाही हे ठरवणारा तू कोण? नवरा बायकोच्या नात्यामध्ये बोलण्याचा अधिकार कोणी दिला तुला? मी तर तुमच्यापासून खूप लांब होतो. तुमच्या लग्नानंतर राधिकाला विसरण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला, पण नेहमी तू
तूच मला तुम्हा दोघांमध्ये आणलंस. तुझ्याच या नेचरमुळे राधिकावर खूप अत्याचार झाले. स्वतःच्या बायकोवर विश्वास नसेल तर तिच्यावर अत्याचार करण्यापेक्षा तिला डिवोर्स देऊन तिला या नात्यातून मुक्त कर. ए, थोबाड बंद कर तुझं, नाहीतर या पोलीस स्टेशन बाहेर तुझा मुर्दा पडायला वेळ लागणार नाही आम्हाला. शांत व्हा राजबीर, शांत व्हा. खरं तर याचं तोंड आम्ही आत्ता बंद करू शकतो, पण आम्ही राधिकाची वाट पाहतोय. एकदा का आम्हाला राधिका सापडू दे, मग सुंदरनगर मध्ये काय या जगात सुद्धा आम्ही तुला ठेवणार नाही. चला. राजबीर गाडी थांबवा, आम्हाला देवळात जायचं आहे. कुठे गेली होतीस तू आणि घरातून काही न सांगता सवरता गेलीस? किती शोधला आम्ही तुला. तू गेल्यापासून आमची अवस्था काय झाली आमचा आम्हाला माहितीये. का तू असं केलंस राधिका? आमच्या भावनांचा जरा सुद्धा विचार नाही केलास तू. सरळ घर सोडून निघून आलीस. आमच्या बाळाला काही झालं असतं तर राधिका, का केलंस तू असं? चल आत्ताच्या आत्ता आपण आपल्या घरी जाऊ. चल चल, आम्ही नाही तो तुला. दुष्यंतराचे कोणाशी बोलताय तुम्ही? त्या राधिका वहिनी नाही आहेत. काय बोलताय तुम्ही राजबीर, काय बोलताय? नीट बघा, हीच आमची राधिका आहे. राधिका तू आई, आमची राधिका जिथे कुठे असेल तिथे तिला सुखरूप असू देत. आमचं बाळ सुद्धा सुरक्षित असू देत. आई आम्हाला आमचं बाळ
आणि राधिका दोघही हवे आहे. आजपर्यंत आम्ही तुझ्याकडे काहीही मागितलं नाही. दुष्यंत राजे निंबाळकरांनी आजपर्यंत तुझ्या पुढे कधी हात पसरले नाहीत, पण आज आम्हाला आमची राधिका आणि आमचं बाळ हे दोघही हवे. आम्ही भीक मागतो तुझ्या पुढे, ही भीक आम्हाला दे आई, ही भीक आम्हाला. साहेब, दुष्यंत राजे आणि राजवीर अजून आले नाही पोलीस स्टेशन. राधिकाची काही खबरबात आलेली नाही अजून. किती संकट येणार आहे देव जाणे. आता आम्ही दुष्यंत राजेंना फोन करून बघतो. आम्हाला दुष्यंत राजांचीच आता काळजी वाटायला लागली. आत्ता कुठे जरा सुरळीत व्हायला लागलं होतं सगळं. सत्य काय हे त्यांना कळायला लागलं होतं. आणि अचानक राधिकाने असा कसा निर्णय घेतला. दुष्यंत राजांची मनस्थिती आम्ही समजू शकतो. हे सगळं जाऊ दे, तुम्ही आधी फोन करा त्यांना. होत राधिका बद्दल काही कळलं? नाही अजून. आम्ही पोलीस कंप्लेंट केली आहे. ठीक आहे, बघ्या पोलीस काय म्हणतात ते. तुम्ही दोघं दमला असाल फिरून फिरून. तुम्ही फ्रेश होऊन या, मी जेवायला वाढते. नाही आत्या साहेब, आम्हाला जेवायला नकोय. दुष्यंत राजे, जेवण का नकोय तुम्हाला? दुष्यंत राजे, अहो असं करून कसं चालेल. राधिका घर सोडून गेली याचं दुःख आम्हा सगळ्यांनाच आहे. पण म्हणून उपाशी राहून काही होणार आहे का? आपण उपाशी राहिलो म्हणून ती मिळणार आहे का? असं करू नका. आणि उलट, उपाशी राहिला तर तुम्हीच आजारी पडाल. मग राधिकाला आपण कसं शोधणार? माता जगदंबेच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित होईल. तुम्ही नका काळजी करू. राधिका जिथे असेल तिथे सुखरूप असेल. आणि आमची खात्री आहे, लवकरात लवकर राधिका कुठे आहे ते आपल्याला समजेल. ऐका आमचं, चला जेवायला चला. प्लीज आम्हाला जबरदस्ती नका करू. मला भूक नाही. देवयानी सारखेच ठिपक्यांची रांगोळी, रंग माझा वेगळा आणि सहकुटुंब सहपरिवार अशा तुमच्या आवडत्या कार्यक्रमांचे फुल एपिसोड बघण्यासाठी सबस्क्राइब करा स्टार प्रवाहच्या यूट्यूब चॅनलला.